अतिवृष्टीमुळे मौजे डिग्रजला जाणारा रस्ता पाण्याखाली गेला असल्यानं या रस्त्याची वाहतूक बंद झाली आहे. ओढ्याचं पाणी आजूबाजूच्या शेतामध्ये पसरून ओढ्याच्या पात्रानं अकरार विकरार रूप धारण केलं आहे. पाण्यामध्ये मगरीचा वावर वाढल्यानं लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. 2005 जो पूर आला होता त्यावेळी मौजे डिग्रजचा बाहेरच्या गावाशी संपर्क तुटला होता. अशीच काही परिस्थिती आता निर्माण झाली आहे. कसबे डिग्रज आणि मौजे डिग्रज या दोन्ही गावांना दळणवळण करण्यासाठी जोडणारा कृष्णा नदीवरील बंधारा नदीला पूर आल्यानं पाण्याखाली गेला आहे. आणि दुसऱ्या बाजूनं म्हणजेच माधवनगरमधून मौजे डिग्रजला जाणाऱ्या रस्त्यामध्ये जो ओढा आहे त्या ओढ्याला इतकं पाणी आलं आहे की रस्ता पाण्याखाली गेला असून आजूबाजूच्या शेती देखील पाण्याखाली गेली आहे. इतर वेळी या रस्त्यावर मोठी वर्दळ आणि वाहतूक असते, पण आता या रस्त्याला पाणी आल्यामुळं इथं वर्दळ कमी आहे. हा वाडा पार करून गावामध्ये ये जा करत होते, मात्र आता अशी परिस्थिती सध्या नाही. नदीमध्ये मगरीचा वावर वाढल्यानं या ओढ्याच्या पाण्यामध्ये उतरण्याची जोखीम कुणी घेत नाही. मुसळधार पाऊस आणि वाहतुकीस रस्ता बंद असल्यामुळे डिग्रजमधील नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालं आहे. माझ्या नगर ते मोजरे डिग्रजचा रस्ता तुंगाला जातो या रस्त्यावरून. इथली पूर्व परिस्थिती काय माहीत नव्हती, तो वर्ड्यामध्ये पाणी आलेलं आहे, रस्ता कुठे आहे तो समजत नाही. आता वर्षाप्रमाणे आलो होतो दिवसांवरप्रमाणे, तरी पाण्याचा रस्ता रस्ता दिसत नसल्यामुळे पूर्ण परिस्थिती पाण्याचा पुरासारखी झाली आहे.